काल मित्रांनो, वाहतुकीच्या या नियमांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे वाहतुकीच्या ठिकाणी असलेले ट्रॅफिक सिग्नल्स म्हणजे वाहतुकीचे दिवे यांचा अर्थ आपल्याला समजणं. यामध्ये तीन रंग वापरलेले असतात, त्या रंगांचा अर्थ आपण समजून घेऊया. पहिला रंग आहे लाल. लाल रंगाचा दिवा जर ट्रॅफिक सिग्नलवर सुरू असेल तर याचा अर्थ आहे की तुम्ही आपल्या गाडीला ब्रेक लावा. दुसरा रंग आहे पिवळा. ट्रॅफिक सिग्नलवर पिवळा रंग जर त्या ठिकाणी असेल, ट्रॅफिक सिग्नलवर जर पिवळ्या रंगाचा दिवा त्या ठिकाणी सुरू असेल तर याचा अर्थ होतो की इकडे आणि तिकडे नीट लक्ष ठेवा, कोणत्या दिशेने वाहने येत आहेत हे नीट त्या ठिकाणी लक्षपूर्वक पहा. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे हिरवा. ट्रॅफिक सिग्नलवर जर त्या ठिकाणी हिरव्या रंगाचा दिवा जर सुरू असेल तर याचा अर्थ होतो आपली गाडी पुढे चालवा. आपण बाजारात, शहरात किंवा इतर कुठेही गेलो तर आपल्याला नो पार्किंगचं चिन्ह पाहायला मिळतं. या चिन्हाचा अर्थ असा होतो की या ठिकाणी तुम्ही आपले वाहन लावू शकत नाही, आणि जर आपण नो पार्किंग मध्ये आपले वाहन लावले तर त्या ठिकाणी आपल्याला दंड भरावा लागतो. ट्रॅफिक दादा पुढची महत्वाची गोष्ट आपल्याला असं सांगतात की जर आपल्या वाहनातून जर खूप धूर येत असेल तर आपण लगेच त्या ठिकाणी आपल्या वाहनाची दुरुस्ती करून घेतली पाहिजे. आपल्या वाहनाची आपल्याला PUC चाचणी देखील करून घेतली पाहिजे. या चाचणीमध्ये आपल्याला आपल्या वाहनातून निघणारा धूर हा प्रमाणात आहे किंवा नाही आणि तो पर्यावरणास घातक कसा आहे या ठिकाणी ते सांगितलं जातं. म्हणून आपण आपल्या वाहनाची PUC चाचणी देखील करून घ्यावी आणि ते प्रमाणपत्र आपल्या जवळ ठेवावं. ट्रॅफिक दादा आपल्याला पुढे असं सांगतात की जर आपण सर्वांनी वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळले तर ट्रॅफिक जाम होणार नाही, म्हणजेच वाहतुकीची गर्दी होणार नाही. यानंतर ट्रॅफिक दादा आपल्याला असं म्हणतात की जर आपण आपल्या वाहनांचा वेग हा नियंत्रित ठेवला तर त्या ठिकाणी आपल्याला अपघाताला निमंत्रण द्यावं लागणार नाही, म्हणजेच जर आपण आपले वाहन नियंत्रित वेगाने जर चालवले तर आपल्याला अपघात होणार नाही.